बोर आहे आणि ती बोर जी आहे ती 240 फुटाची आहे. तर हे सगळं पाणी एकत्र कलेक्ट करून आपण याच्यामध्ये सोडतोय. हजारो लिटर पाणी आपण याच्यामध्ये मुरवत असल्यामुळे पावसाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये कोणत्याही प्रकारचं पाण्याचं शॉर्टेज आपल्याला येत नाही. म्हणजे काय आहे, रेन वॉटर हार्वेस्टिंगचं मॉडेल आहे. तिथे तुम्हाला पहिल्या फोटोमध्ये दिसते की पावसाचं पाणी पत्र्यावरती आपण कलेक्ट करतो, ते विहिरीमध्ये तुम्ही सोडू शकतात. दुसरं खालचं चित्र तुम्हाला दिसतंय की पावसाचं पाणी पत्र्यावरून कलेक्ट करून तुम्ही पाण्याची टाकी करू शकता, त्यामध्ये सोडू शकता. तिसरं मॉडेल तुम्ही असं इथे दाखवलं आहे की तुम्ही बोरवेलला पण सोडू शकताय, परसबाग जी तुमची असेल किंवा शेतीमध्ये सुद्धा तुम्ही पाण्यामध्ये सोडू शकता. आणि तिसरं तुमच्या विहिरीमध्ये सोडलेलं दिसतं. या फोटोमध्ये पण तुम्हाला दिसते की त्यांनी विहिरीमध्ये देखील पाणी सोडलंय आणि टाकीमध्ये सुद्धा सोडलंय. आणि खालचं जे मॉडेल आहे त्यांनी पाण्याची टाकी केलेली 10,000 लिटरची जी टाकी आहे, पावसाचं पाणी गाळून ते साधारण तुम्ही टाकीमध्ये साठवू शकता.